कारवारच्या बेलकेरी या बंदरातून बेकायदेशीरपणे खनिज निर्यात कर केल्या प्रकरणात कारवारचे आमदार सतीश सैल यांच्यासह 7 जणांका बेंगलोरच्या लोकप्रतिनिधींच्या विशेष न्यायालयान दोषी ठरवून त्यांका 7 वर्षाचो कारावासाची शिक्षा ही आज शनिवारा सुनावलेली असतात. 7 वर्षाचो कारावास त्याचबरोबर या सहप्रकरणात एकूण 44 पेक्षा अधिक कोटी रुपयांचो दंड हे त्यांका न्यायालयान लादलेलो असतात. 2006 ते 2011 या दरम्यान बेलकेरी या बंदरातून विदेशात सुमारे 11,000 मॅट्रिक टन हे खनिज ह्यांच्यानी बेकायदेशीरपणे निर्यात केल्याचा आरोप त्यांच्यावर आशिल्लो. लोकायुक्तान या संदर्भात अहवाल तयार करून तो न्यायालयाक सादर केल्लोच. तसेच हेजी जी चौकशी आसा ती CBI मार्फत केल्ली गेल्ली. त्यानंतर गुरुवारा या प्रकरणी सतीश सैल यांच्यासह 7 जणांका न्यायालयान दोषी ठरवले आणि आज त्यांका 7 वर्षाची शिक्षा कारावासाची शिक्षा ही सुनावलेली असा. पुरोडंटा खातीर प्रमोद फोंडे.